नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर भावांनो, आज आपण ग्रुप बॅनर एडिटिंग करणार आहोत. तर भावांनो, या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि सगळ्या मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्याचा पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे. तर भावांनो, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भावांनो, अशा प्रकारच्या डिझाईन शिकण्यासाठी आणि तुमच्या मित्रांना शिकवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांना पण चॅनलला सबस्क्राईब करायला. व्हिडिओ पूर्ण बघा, पासवर्ड 2 स्टेपमध्ये दिलेला आहे. तर भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. तर भावांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. भावांनो, मी तुमचा जास्त वेळ न घेता हा फोटो सगळे ॲड करून घेतलेले आहेत. तर भावांनो, याचे कटआउट मी या ॲपमधून काढलेले आहेत. स्केचबुक ॲप आहे. तर भावांनो, हे बघा, ह्या PNGला मी ल्युमिनोसिटी इफेक्ट दिलेला आहे. हा एकदम लास्टचा इफेक्ट आहे, ब्लेंडिंग मोड. तर भावांनो, हा इफेक्ट देण्यासाठी हा बघा, मी दुसऱ्या फोटोला पण ल्युमिनोसिटी इफेक्ट दिलेला आहे. तर हा देण्यासाठी त्या फोटोवर क्लिक करायचा आणि तिथं ब्लेंडिंग मोड म्हणून ऑप्शन असते, त्याच्यावर क्लिक करायचं आणि ल्युमिनोसिटी इफेक्ट द्यायचा. तर भावांनो, मी हा इफेक्ट दिलेला आहे आणि हा एक फोटो ॲड केलेला आहे PNG आणि याला एक शॅडो दिलेली आहे. तर भावांनो, ही शॅडो आहे. याची ऑपेसिटी मी 70-78 ठेवतो आणि ही शॅडो आहे ना, मी तुम्हाला ब्रश दाखवतो. भावांनो, या साईडच्या या ब्रशनं मी ती शॅडो तयार केलेली आहे. तर तुम्ही पण शॅडो तयार करण्यासाठी त्या ब्रशचा यूज करू शकता. तर भावांनो, मी इथून हा फोटो सेव्ह करून घेतो आपल्या गॅलरीमध्ये. भावांनो, हा फोटो मी शेअर करून घेतो स्नॅपचॅट ॲपमध्ये. तर भावांनो, स्नॅपचॅट ॲपमध्ये हा फोटो ओपन करून घेतो आणि डिटेल्स टूलमध्ये जाऊन त्याची थोडी ब्राईटनेस ॲडजस्टमेंट करून घेतो. तर तुमच्या फोटोला जी भारी वाटेल ती ॲडजस्टमेंट करून घेतो मी. मी पटपट ॲडजस्टमेंट करून घेतो. तर मी टूलवर परत एकदा क्लिक करून डिटेल्सवर क्लिक करतो आणि याची शार्पनिंग वाढून घेतो थोडी. तर बघू शकता तुम्ही बिफोर आफ्टर. मी क्लिक करून दाखवतो, बघा बिफोर आणि आफ्टर. तर एक कडक असा इफेक्ट फोटोला पडलेला आहे. तर भावांनो, तुम्ही बघू शकता. भावांनो, इथून मी आता फोटो सेव्ह करून घेतो आणि पिक्सार्टमध्ये ओपन करतो. तर भावांनो, फोटो ओपन झालेला आहे. तर भावांनो, बघू शकता तुम्ही. तर भावांनो, मी एक PNG तयार करून ठेवलेली आहे, ती मी ॲड करून घेतो. पहिल्यांदा ती एक ब्रश PNG आहे, ते आपल्या टेक्स्टच्या खाली येणारी, ती ॲड करून घेतो पहिलं. तर भावांनो, ही PNG मी ॲड करून घेतो. याची थोडी ॲडजस्टमेंट करून घेतो. थोडी याची साईज ॲडजस्ट करतो आणि याला ब्लेंडिंग मोड याचा ओव्हरले करून घेतो. आणि आता आपले फोटो ॲड करून घेतो. लाईन PNG बनवून घेतलेली आहे भावांनो मी. हे आपली मेन फोटो ॲड करून घेतो ही PNG वरती आणि ही PNG खाली ॲड करून घेतो. अशा प्रकारे PNG ॲड झालेले आहेत. PNG ॲड झालेले आहेत. तर आता आपण
एक जर आम्ही टेक्स्ट कॉपी करून घेतो भावांनो, त्यांचे नाव माझ्या लक्षात नाही आहे. तर भावांनो हे मी टेक्स्ट कॉपी करून घेतो आणि आपल्या सॅम्स टूल ॲपमध्ये फॉन्ट कन्वर्ट करून घेतो. श्रीलिपी पेस्ट करतो मी इथं कॉपी केलेलं टेक्स्ट आणि कन्वर्ट टू श्रीलिपी करायचा आहे. इथून कॉपी करायचं. मी थोडा डिलीट करतो. पहिल्यांदा नावच घेतो मी. हे नाव कॉपी करून घेतो. मी पिक्सार्ट ओपन करतो आणि टेक्स्टमध्ये जातो आणि नाव टाकतो आणि इथं पेस्ट करतो ते नाव आणि इथून जेवढं पाहिजे तेवढं घेतो पहिल्यांदा आणि इथून फॉन्ट सिलेक्ट करतो मी. तर मी ॲड करून घेतो फॉन्ट. आपण चूज करूया. फॉन्ट सिलेक्ट करून घ्या. तुम्हाला जे आवडेल ते, तुमच्या डिझाईनला जे चांगलं वाटेल ते. भावांनो हा फॉन्ट चांगला दिसायला म्हणून मी राहू देतो. हा फॉन्ट सिलेक्ट करतो. याला डुप्लिकेट करायचं, डबल टॅप करायचं आणि तो एक कट करून घ्यायचं आणि दुसरं टेक्स्ट टाकायचं तुम्हाला जे पाहिजे ते. आता त्यांचं सरनेम जाधव. तर भावांनो जाधव मी खाली टाकून घेतो. याचे थोडे वरचे साईज लहान करून घेतो आणि जरा ॲडजस्ट करतो. भावांनो दोन टेक्स्ट सेट झालेले आहेत. तर याला डुप्लिकेट म्हणून डबल टॅप करतो आणि इथं दादा नाव, दादाची PNG काय ते ॲड करतो. भावांनो डन म्हणायचं आणि इथं जी शिल्लक जागा आहे त्यात ते दादा नाव ॲड करून घ्यायचे. भावांनो ॲड करून घेतलेलं आहे. आता मी दुसरं टेक्स्टचे युनिकोड कन्वर्ट करून घेतो. कट करून घेतो आणि हे कॉपी करून घेतो आणि आता याचा युनिकोड काढून घेऊ आपण. नाही तर मी पेस्ट करतो आणि याची फॉन्ट बदलून घेतो आणि हे थोडं ॲडजस्ट करतो. याची साईज थोडी इन्क्रीज करतो म्हणजे वाढवतो साईज. फॉन्ट थोडं बदलून घेतो आणि हा एक सिंपल फॉन्ट आहे. तो थोडी याची साईज इन्क्रीज करून घेतो. 2 लाईनमध्ये घेतो हे टेक्स्ट आणि याचा फॉन्ट बदलतो मी. हे जर बाहेर वाटले फॉन्ट तर मी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. तर भावांनो आता आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आहे. PNG ॲड करायची आपल्याला. तरी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्ट कसं करणार दिसत आहे आपलं. PNG शोधते. माझ्या PNGच्या फोल्डरमध्ये असेल PNG. PNG शोधत आहे मी. तर भावांनो PNG सापडलेली आहे. मी ती PNG ॲड करून घेतो. याला थोडं आपल्याला वाईट करायचं आहे, त्याच्यामुळे इफेक्टमध्ये जातो आणि इथं ब्लॅक अँड व्हाईट म्हणून एक इफेक्ट असतं ते द्यायचं आणि जे अमाऊंट पूर्ण 100% करून घ्यायचं म्हणजे व्हाईट होतं आणि 0 केलं की ब्लॅक होतं.
भावांनो ही दुसरी एक लाईन PNG आहे ती मी ॲड करून घेतो. तर झालेलं भावांनो मला डन करतो. क्रॉप करून घेतो थोडी मजा. आणि याचं ब्लेंडिंग मोड पहिल्यांदा याला ब्लॅक अँड व्हाईट करून घेतो आणि याचं ब्लेंडिंग मोड स्क्रीन ठेवतो आणि याला जरा ॲडजस्ट करतो. तर हे बघू शकता तुम्ही टेक्स्ट खूप आपले खतरनाक दिसत आहे आणि बॉक्स PNG पण एकदम परफेक्टली ॲड झालेले आहेत. तर भावांनो आता राहिली लाईन PNG आणि शुभेच्छुकचे. भावांनो पहिल्यांदा एक लाईन तयार करून घेतो. तर भावांनो मी तयार केली नव्हती, तिथं जरा ॲडजस्ट करतो, याची साईज वाढवतो. भावांनो डन करतो आणि आता आपण टेक्स्ट ॲड करूया. भावांनो त्यांनी पाठवलेल्या व्हॉट्सअपमध्ये शुभेच्छुक काय टाकायचं आहे तेच आपण ॲड करूयात. भावांनो मी टेक्स्ट कॉपी करून घेतो आणि तो फक्त शुभेच्छुक नेम कॉपी करून घेतो आणि ह्याचा इनकोड कन्वर्ट करून घेतो फॉन्टमध्ये सिलेक्ट करतो आणि तो पेस्ट केलं का होऊन जातं. तर डन याचं कॉपी करायचं झालेलं कन्वर्ट झालेलं इनकोड आणि इथून पिक्सार्ट ओपन करायचं, टेक्स्टमध्ये जायचं. टेक्स्टमध्ये जायचं, टेक्स्टला काय झालं आपल्या पहिल्यांदा डन करतो आणि आता टेक्स्टवर क्लिक करतो आणि इथं आपण जो कोड कॉपी केलं तर ते पेस्ट करतो आणि फक्त पहिल्यांदा शुभेच्छुक नाव करून घेऊयात, ॲड करून घेऊयात. तर डन म्हणतो आणि इथं ॲड करून घेतो. याचा कलर थोडा चेंज करतो, लाईट डार्क करतो आणि याचा फॉन्ट बदलून घेतो, फॉन्ट चेंज करून घेतो. तर फॉन्ट चेंज केलेला आहे. तर तुम्ही थोडी साईज याची ॲडजस्ट करून घ्या. डबल टॅप करायचं आणि दुसरं टेक्स्ट ॲड करून घ्यायचं. हे डिलीट करून घ्यायचं पहिलं आणि दुसरं टेक्स्ट पेस्ट करायचं आणि शुभेच्छुक कट करून टाकतो. याची थोडी सिंगल लाईनमध्ये घेतो, हे डबल लाईनमध्ये झालेलं आहे. तर भावांनो थोडे डबल सिंगल लाईनमध्ये घेतो आहे आणि याची थोडी ॲडजस्टमेंट करतो. याची थोडी साईज इन्क्रीज करतो, म्हणजे शुभेच्छुकची लहान आणि शुभेच्छुकची टेक्स्ट असते त्याची थोडी साईज लहान करून घेतो. आणि याचा फॉन्ट मी हटवलेला आहे. तर मी शुभेच्छुक ॲड करून घेतो. याचं मी थोडं ॲडजस्टमेंट करून घेतो, याचा कलर थोडा बदलून घेतो. तर इथं दोन कलर द्यायचे आहेत आपल्याला, एक रेड आणि एक म्हणजे एक ऑरेंज आणि एक येलो. तर टेक्स्ट ॲड झालेला आहे. इथे एक डॉट द्यायचं आहे,
डॉटची काय प्रॉब्लेम झाली का? नाही, डॉट ॲड होत नाही. तर जरा इथं हे करून घेतो, थोडे फेरफार करून घेतो. झालेलं आपलं डॉट आलेला आहे. त्याची साईज थोडी लहान करतो आणि इथं कलर मिळेल जरा डार्क ठेवतो, एकदम ब्लॅक सुद्धा नाही, ग्रे कलर ठेवतो याचा. आणि याच्या पुढे एक आपल्याला लाईन द्यायची आहे, तर एक लाईन ॲड करून घेतो मी. त्याच्या सेंटरला धरून वाढायचं आणि खालची लाईन वरी ढकलायची आणि याचा ॲडजस्ट करून घ्यायचं. याला कलर मी डार्क करतो आणि याला जरा ॲडजस्ट करतो. नाही तो पूर्ण मिळून द्यायचा राहिला होता, तर देऊन घेतो मी. तर बघू शकतो मी थोडी ॲडजस्टमेंट करतोय सेंटरला टेक्स्टचे, पण ते ॲडजस्ट होत नाही. 𝐓𝐞𝐥𝐞𝐥 टेक्स्ट थोडं छोटं करून घेतो मी. तर अशा प्रकारे आपलं बॅनर तयार झालेला आहे. आता फक्त लोगो ॲड करायचे राहिलेले आहेत. तर मी हनुमान जयंतीच्या फोल्डरमध्ये ठेवलेले आहेत लोगो. मी लोगो ॲड करून घेतोय. 2 ठिकाणी हा लोगो ॲड करतो आणि याला ओव्हरले इफेक्ट देतो, ब्लेंडिंग मोड ओव्हरले करतो. मी ह्याच्या लाईनमध्ये लोगो आहे तो थोडा क्रॉस करून एका साईडला देतो आणि याला पण ओव्हरले इफेक्ट देतो. तर डन करतो.